तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भटकंती एक प्रवासमध्ये। 5 वर्षापासून गेली तुम्ही लोकांनी खूप मला सपोर्ट केला, प्रेम दिलं आणि पण 5 वर्षापासून तुम्हाला मी एकच प्रकारचं इंट्रो आणि नंतर व्हिडिओ तर थोडासा चेंजेस करण्याचा विचार केला आणि आता आपले व्हिडिओ असेच थोडेसे वेगळ्या पद्धतीने येतील। तुम्हाला व्हिडिओ मध्ये काय आहे त्या अगोदर व्हिडिओ मध्ये येऊन सांगेल, हा एक इंट्रो असेल आणि नंतर व्हिडिओ प्लेन व्हिडिओ जो रॉ व्हिडिओ तो स्टार्ट होईल। तर आपण अशा प्रकारे काहीतरी चालू करतोय, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या आतमध्ये काय आहे हे सुद्धा कळेल जेव्हा तो इंट्रो बघून। मग आपण असंच काहीतरी नवीन चेंजेस करण्याचा प्रयत्न करतोय, कारण की तुम्हाला देखील चेंजेस काहीतरी देण्याचं आमचं कर्तव्य आहे, म्हणूनच हे चेंजेस करतोय। तर आजचा व्हिडिओ म्हणजे होता म्युझिक लवर। मला जुने दिवस आठवण आले की जेव्हा मी ना बँजो शूट करायला जायचो ना, तेव्हा ना मी एखादं लोकेशन जेव्हा मला शोधायचं असेल ना, म्हणजे बँजोचा जर असा कुठे थापचा वगैरे आवाज आला किंवा बेसचा जरी आवाज आला ना, तरी मला ते लोकेशन पटकन मिळून जायचं। तर शेवटी म्युझिकशी प्रेम आहे आणि काल असाच एक इन्सिडेंट झाला की आम्ही एक ब्लॉग शूट करायला गेलेलो, रिक्षेमध्ये होतो आणि अचानक आम्हाला ना एक साऊंड ऐकायला आला। शंकर पण होता माझ्याबरोबर, तर शंकर बोलला नाही रवी थांबूया आपण इकडे आणि बघूया। तर मग आम्ही रिक्षेतनं उतरलो आणि हायवेला आम्ही ब्रिजवर होतो आणि ब्रिजवर हा व्हिडिओ शूट केला। जसं तुम्ही इतर व्हिडिओज मध्ये बघता की 4 रोटो वगैरे बेस वगैरे आहेत भरपूर आणि तुम्हाला असं पूर्ण सेटअप दिसतो, साऊंड सकट वगैरे दिसतो, पण हा तसा नाही। हा टिपिकल बारात वगैरे होती ती आणि आम्ही ती वरतून शूट केलेली। तर मला माझे जुने दिवस आठवले की पहिला आम्ही असेच शूट करायचो, त्या जुन्या आठवणीत मग आम्ही हरवलं आणि तो एक शूट हा स्पेशल तुमच्यासाठी आहे। हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला ना तर आपल्या भटकंती एक प्रवास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की असेच आता आपण नवीन काही ना काही तुमच्यासाठी ट्राय करणार आहे व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याची आणि तुम्हाला एंटरटेन करण्याची। तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि एक व्हिडिओला लाईक नक्की करा।
Wow.